नमस्कार मंडळी, भटकंती आणि बरंच काही म्हणजेच BBK मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बघणार आहोत मटक्यावरची रोटी. शताब्दी चौक आहे नागपूरचा, ज्या भगत आजी इथे बनवतात. गेल्या 30 वर्षापासून ती प्रचंड फेमस आहे. मावशी, आधी काय घेतलेलं आहे? कसलं पीठ आहे? मीठ. हे पीठ आहे. कुठलं पीठ आहे? हे गव्हाचं पीठ आहे. पहिल्यांदा 1 पायलीचं मीठ टाकलं, हे 2 पायल्याचं मीठ झालं. 2 पायचं मीठ टाकल्याच्या नंतर याला असं करून शाने त्यांना पाणी टाकून मिळवायला लागतो. हे मिळवल्याच्या नंतर मग आज याला आपटायचं, पाणी टाकू पूर्ण मळून घ्यावं लागते. अच्छा, हे बघा. कणिक आपटून राहिली. अच्छा, हो. आणि मग आपटल्यानंतर काय होते? मग ते पाणी टाकू पतली करावं लागते. हां. आणि पतली केल्याच्या नंतर त्या रांध्यावर टाकावं लागते. अच्छा. हां. आता मावशी अर्ध्या तासानंतर आता हे असं झालंय ना? हो, अर्ध्या तासानंतर हे असं झालं. हे बा, तसं तेल लावायचं. तेल लावल्याच्या नंतर मी आता पोळी टाकून दाखवतो. आता असे करून अशी टाकायची. हां हां, झालं. नागपूर म्हटल्यानंतर आपल्या समोर येते अगदी संत्री. म्हणजे इथली संत्री अगदी प्रसिद्ध आहे. इथले मंत्री सुद्धा खूप प्रसिद्ध आहेत. नागपूर म्हटल्यानंतर विदर्भ आठवल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या रेसिपीज, त्यातली एक चटक, त्यातली एक मस्तपैकी जो एक सावजीपणा असतो तो आपल्याला आठवतो. त्याचप्रमाणे इथे विष्णूजी की रसोई म्हणजे जिथे पारंपरिक तुम्हाला सगळ्या रेसिपीज तुम्हाला खायला मिळतात. तसेच इथले स्ट्रीट फूड आहेत. ते मांडवे म्हणजे आपण मटक्यावरच्या पोळ्या असं म्हणू. नागपूरमध्ये कोणाला पण 2 किलो, 4 किलो, 8 किलो, 10 किलो अशा चपात्या हव्या असेल तर ते आजीला कॉन्ट्रॅक्ट देतात. इव्हन विष्णूजी की रसोईमध्ये पण त्या बऱ्याचदा जाऊन बनवतात. मला तसं या व्यवसायाला मला 30 वर्ष होऊन राहिले. 30 वर्ष? हां, 30 वर्षापासून मी करत आहो. म्हणजे कसं की आधीपासून तुमचा हा व्यवसाय होता, घराण्यातनं व्यवसाय होता की तुम्ही काहीतरी सुरू केलंय? नाही, मी स्वतःच केला. कसा काय सुरू केला? म्हणजे तुम्हाला कधी वाटलं असं की आपण करू शकतो? असा त्या वेळ आला होता की बा एका जणानं कलेक्टर होते, ते मला म्हणाले की आम्हाला बाई लंब्या रोट्या पाहिजे होत्या, माझ्यासोबत तुम्ही मुंबईला चाला. म्हणून त्याच्याबरोबर मी मुंबईला गेली आणि तेव्हा माझ्या घराचं काम चालू होतं. तर त्यानं मला म्हणलं का बाई हे तुम्ही स्वतःचा व्यवसाय करा
मग त्यानं म्हणलं का दादा माझे लहान लहान लेकरं आहे, मला साथ कोणाचाच नाही आहे, मी कशी करीन. तर ते महिन्यातून 2 एकदा माझ्या धंद्यावर मारत होते. पण रोटी करणं ही कला तुम्ही कधी शिकलात? म्हणजे अशी माझे शिकले नव्हते, मी स्वतःच अशी मनातून घेऊन हा व्यवसाय चालू केला. म्हणजे त्यांना मनापासून असं वाटलं की मी हे सगळं करू शकते. आणि आज तुमच्यासोबत किती इथे बायका काम करतात? एवढ्या जेवढ्या हात आता तेवढ्या. या सगळ्यांना तुम्ही रोजगार देता? रोजगार दिला. म्हणजे आजीनी हा रोजगार गेली 30 वर्षापासून म्हणजे सुरू ठेवलेला आहे. कमीत कमी 6 बायका इथे आता सातत्याने काम करतात, त्यांनी रोजगार दिलेला आहे. ही खूप मोठी एक गोष्ट आहे. खरंच आजी, म्हणजे तुम्हाला सॅल्यूट आहे की तुम्ही तुमच्या आत्मविश्वासाने या सगळ्या गोष्टी सुरू केल्यात आणि आज तुमच्या अंडरमध्ये 6 बायका काम करतात, 6 बायकांना तुम्ही रोजगार देतात. तर म्हणजे आता ही रोटी म्हणजे मडक्या म्हणजे मांडा मडक्यावरची ही जी रोटी आहे आता ही अगदी तयार आहे. म्हणजे तुम्ही ही चिकन सोबत खाऊ शकता, त्याच्यानंतर कुठल्याही व्हेज भाजीसोबत खाऊ शकता. ही सॉलिड आणि कडक एकदम. आणि तुम्ही पण जर नागपूरला आलात तर शताब्दी चौकमध्ये भगत आजी जर कोणालाही तुम्ही विचारलं तर कोणीही तुम्हाला सांगेल. नक्की इथे येऊन तुम्ही व्हिजिट द्या आणि हे टेस्ट करा. तोपर्यंत मी टेस्ट करतो.